आपण हॉटेलमध्ये चहासोबत नेहमी कांदा भजी खातो. कांदा भजी सर्वांनाच आवडते खाण्यासाठी. तर हे बघू शकता, आज मी तुम्हाला हीच रेसिपी दाखवणार आहे कांदा भजी बनवायची. तर हे बघू शकता किती छानपैकी कुरकुरीत आपले मस्तपैकी कांदा भजी तयार झालेले आहेत. तर ह्याला मी कसं बनवलं, याच्यामध्ये काय काय साहित्य वापरलं आहे सगळं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईबर करा, व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवर मी तुम्हाला रोज असे सोप्या पद्धतीचे रेसिपी दाखवत राहते. तर चला बघूया आपण याला बनवायची कृती, याला लागणारे साहित्य. तर हे बघू शकता, गरमागरम चहासोबत कांदा भजीचा आस्वाद घ्या. तर बघू शकता, हे बघा एकदम कुरकुरीत झालेले आहेत मस्त. तर चला बघूया आपण याला बनवायची कृती. तर हे बघू शकता, बघा मी काय काय घेतलेलं आहे. 3 मोठे कांदे घेतले आहेत मस्तपैकी. आणि हे सर्वात प्रथम बघा मी तुम्हाला दाखवते, हे बेसन घेतलं आहे. याच्यातलं आपल्याला जेवढं लागेल तेवढंच आपण घेणार आहोत. तर हे असं बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मसाले कुठले कुठले ह्याच्यामध्ये टाकायचे ते बघा. लाल तिखट घेतलं आहे, मस्त छानपैकी झणझणीत बनवायचे तिखट. त्यासाठी 2 चमचे लाल तिखट घेतलं आहे. जिरा पावडर, हे गरम मसाला पावडर घेतला आहे. हळद घेतली, धना पावडर आणि चवीनुसार मीठ. आणि एकीकडे जिरा पावडर घेतलेला आहे. तर आपल्याला हे सगळं नंतर मिक्स करायचं आहे. तर त्याआधी बघा, हे मी मोठे कांदे घेतले आहेत. आता आपल्याला मी ह्याला स्वच्छ केलं आहे, सगळं व्यवस्थित सोलून घेतले आहेत. आता याला आपल्याला छानपैकी कट करायचे आहेत. तर हे बघू शकता, आता मस्त मी याला व्यवस्थितपणे कट करते. कांदा भजी आपल्या पावसाळ्यामध्ये तर खूपच म्हणजे खूप छान लागतात खायला पावसाच्या दिवसामध्ये. आता पावसाचे दिवस पण येणार आहेत लवकरच. तर त्यावेळेस ते तुम्ही नक्की असं बनवा आणि छानपैकी गरमागरम चहासोबत अशी कांदा भजीची रेसिपी नक्की बनवा. तर हे बघू शकता, मी आता उभे उभे मस्त पातळ काप करून घेते, कारण आपल्याला भजी बनवायची आहेत म्हणून आपल्याला एकदम पातळ काप करायचे आहेत. हळूहळू व्यवस्थितपणे असं कट करायचे, जेणेकरून ते सुटसुटीत होतील. तर कांदा भजीची रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवा. तर असं हळूहळू व्यवस्थित सगळे स्लाइस काटून घ्यायचे. हॉटेलमध्ये गेलो, कधी पण आपण वडापावच्या दुकानात म्हणा, हॉटेलमध्ये म्हणा, कुठेही गेलो की कांदा भजी सगळ्यांनाच आवडती खाण्यासाठी. तर नक्की तुम्ही बनवा तुम्हाला जर आवडले तर. तर हे बघा, मी सर्व कांदे जे आहेत ते छानपैकी पातळ कट करून घेतलेत. हे एक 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 असं सोलून घ्यायचं व्यवस्थितपणे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थितपणे सर्व मसाले, बेसन पीठ सगळे याच्यामध्ये मिक्स करता येईल. त्यासाठी हे छानपैकी व्यवस्थित मोकळे करा. एक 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 त्याच्या पाती सगळ्या काढून टाका व्यवस्थितपणे. हळूहळू सगळे आता हे काढून टाकायचे, असे मोकळे करायचे, सुटसुटीत करून टाकायचे सगळे कांदे. खूप कमी वेळात आणि खूपच कमी साहित्यामध्ये तयार होतात कांदा भजी खाण्यासाठी. कधीही तुम्हाला मूड झाला तर तुम्ही कधीही बनवू शकतात, काही वेळ लागत नाही कांदा भजी बनवायला. मी तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपी दाखवत राहीन माझ्या चॅनलवर, तर नक्की चॅनलला सबस्क्राईबर करा. तर हे बघू शकता, सर्व कांदे मी एकदम मोकळे केले आहेत व्यवस्थित, पाकळी पाकळी सगळी व्यवस्थित मोकळी केली आहे. तर आता आपण चलायचं स्टफिंग बनवूया. आता मी छानपैकी बाउल घेतला आहे मोठा, कारण की आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. तर हे सगळे मी कांदे जे मोकळे केले आहेत कट करून ते सगळे याच्यामध्ये टाकून घेते. काही काही लोक मीठ वगैरे लावूनसुद्धा 10-15 मिनटं ठेवून देतात, पण आपल्याला झटकीपट बनवायचे, काही हरकत नाही आहे असे जरी बनवले तरी. तर हे बघू शकता, आता हे जे मी मिक्स केले होते कांदे त्याच्यामध्ये हे सर्व आपले मसाले सगळे मोजमापून घेतले आहेत, जितके गरजेचे आहेत तितके सगळे. तर व्यवस्थित मी हे सगळे टाकून घेते आणि चमच्याने अगोदर ह्याला मिक्स करून घेते. याच्यामध्ये मीठ, गरम मसाला, हळद, जिरा पावडर, धना पावडर सर्व काही व्यवस्थित टाकलेलं आहे, त्यामुळं आता काही टाकायची गरज नाही आहे. तर चमच्याने काही व्यवस्थित मिक्स होत नाही आहे, त्यामुळं आपलं हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते. मिठाचं म्हणजे कसं, कांद्याला जर थोडा वेळ मीठ लावून ठेवलं तर त्याचं कसं पाणी सुटतं, त्यामुळे ना झटकीपट असे तयार केलेले खूप छान असतात. तरीसुद्धा तुम्हाला जर तसं आवडत असेल तर तुम्ही मीठसुद्धा लावून ठेवू शकता. आता हे थोडं थोडं बेसन जेवढं आपल्याला लागणार आहे बेसन पीठ तेवढं आपण टाकून घेऊया. हे बघू शकता, थोडं थोडं टाकायचं, डायरेक्ट एकदम नाही टाकायचं. आता हे मिक्स करून घेते मी, हातानेच मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून व्यवस्थित एकजीव होऊन जाईल सगळे मसाले. हे थोडं थोडं पाणी घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं, फक्त थोडं थोडं. हे बघू शकता, अगदी 1-2 थेंब घेतलेत मी, कारण आपल्याला हे पातळ बनवायचंच नाही, एकदम आपलं छानपैकी घट झालं पाहिजे, जेणेकरून आपल्याला कांदा भजे तेलामध्ये सोडता येतील.
असे मिक्स करून घ्या. थोडं थोडं लागेल तसं पाणी घ्या. जराही पाणी याच्यामध्ये जास्त टाकू नका, कारण हे कांदे आहे त्याला ओलसरपणा असतोच, त्यामुळे हे 5-10 मिनिटांनी लगेच ओलं होऊन जातो मसाला. हे असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर आवडत असेल कांदा भजी खाण्याचे तर नक्की अशा प्रकारे बनवा. खूप सोपी प्रकार आहे. तर हे बघू शकता व्यवस्थितपणे मी सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि छानपैकी स्वच्छ करून घेतलं आहे बाऊल. तर हे बघू शकता. आता थोडासा जिरा पावडर टाकते, कारण की कांदा भजी म्हणलं की त्याला जिरा शिवाय मजा नाही, त्याचा वेगळा स्वाद लागतो छानपैकी. तर थोडासा टाकला, जास्त नाही टाकला, कारण आपण मसाल्यामध्ये सुद्धा जिरा पावडर टाकलेला आहे. तर आता झालं आपलं मिक्स. चला आता मी तेल तापत ठेवलेलं आहे, व्यवस्थितपणे गरम झालेलं आहे तेल आणि गॅस केला आहे स्लो. तर आता आपण एक एक करून आपलं छानपैकी हे जे कांदा भजीचं मिश्रण आहे ते सगळं टाकून घेऊया. हे बघा गरम तेल आहे, अगोदरच मी तापत ठेवलं होतं स्लो गॅसवर. तर हे छानपैकी आपले कांदा भजी सोडून घेऊया एक एक करून. तेलासमोर जरा जपूनच, म्हणजे नाहीतर काय होतं अंगावर उडून येतं तेल. हळूहळू व्यवस्थितपणे टाकायचे. तर हे बघू शकता गरम तेल असल्यामुळं झटकीपट एकदम त्याला लाल रंग आला आहे, म्हणजे भाजलं गेलं आहे खालून. तर आता एक 2-3 सेकंड असं परतून घेऊया. हे बघू शकता कसं त्याला लाल रंग सुटला आहे मस्तपैकी. खालची बाजू आपली शेकून झाली आहे व्यवस्थित. तर आता आपण याला थोडंसं पलटी करून घेऊया, म्हणजे दोन्ही करून व्यवस्थित भजी आपले कुरकुरीत तळून निघतील. हे बघू शकता कसे दिसत आहेत आपले कांदा भजे, आहे ना, छान वाटतात ना. तर असे कुरकुरीत कांदा भजे तुम्ही नक्की बनवा. बघा काही वेळ लागत नाही आहे, झटकीपट तयार होणारी कांदा भजीची रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तर हे बघू शकता 5 मिनटातच आपले, 5 पण मिनटं नाही, थोडा वेळातच झाले. मला वाटते 1-2 मिनटं पण खूप आहे, झटकीपट होऊन जातात हे. आता छानपैकी आपण भाजून घेतलं आहे. जास्त पण करपून नाही द्यायचे, जेणेकरून कडूपणा येतो. मग अगदी आपल्याला वाटलं की आता व्यवस्थित भाजले तर लगेच काढून घ्यायचं हळूहळू असे चाळणीच्या चमच्यानुसार, जेणेकरून सगळं तेल चुला निघून जातं. एक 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 काढून घेऊया असं व्यवस्थित. बघा कसे कुडकुडीत दिसतात ना आपले भजे. तर हे नंतर बाहेर काढल्याच्या नंतरसुद्धा ते व्यवस्थितपणा त्याच्यामध्ये कडकडपणा येतो. आता हे बाकीचं पण थोडं थोडं एक एक सोडून घेते. हे बघू शकता. भज्याची साईज पण तुम्हाला आवडेल तशी छोटी मोठी करू शकता, मीडियम आकाराची. कुठे कुठे कांदे भजे तर हॉटेलमध्ये तो खूप मोठ्या आकाराचे भेटतात, म्हणजे एवढे पण नाही, पण जरा मोठेच असतात. तर हे बघू शकता आता टाकलेत मी बाकीचे. आता मला सर्व बनवून घ्यायचं आहे, तर हे सध्या टाकून दिलं आहे तुमच्यासमोर कढाईमध्ये. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर करा, माझ्या चॅनलवर असे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. हे बघू शकता किती छानपैकी बघा गरम तेलामध्ये कसे फ्राय होऊन निघलेत बघा. कडक कडक एकदम कुरकुरीत झालेत का नाही आपले मस्तपैकी कांदा भजी. बघा एकदम पाकळ्या पाकळ्या त्याचे सुटसुटीत दिसत आहेत. आता हे तेल निथळून व्यवस्थित आपण काढून घेऊया भजे. हे बघू शकता चमच्यामध्ये काही येत नाही आहे, हळूहळू काढते, गरम तेल आहे ना. लहान मुलांनासुद्धा तुम्ही असे कांदा भजी देऊ शकता, फक्त मसाल्याचा थोडा कमी वापर करा. हे बघू शकता आपण. हे बघा झाले का नाही आपले मस्तपैकी प्लेटमध्ये मी सर्व केले आहेत. कांदा भजी आपली खाण्यासाठी तयार झाली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यासोबत सॉससुद्धा घेऊ शकता. आपला कॅचअप असतो ना, तो सुद्धा घेऊन याच्यासोबत खूप छान लागतो. गरमागरम चहासोबत तर याची वेगळीच चव, म्हणजे बातच याची वेगळी आहे. तर हे असं सॉस मी घेतला आहे खाण्यासाठी आता. हे बघा, आणि आता मी याच्याबरोबर खाणार आहे. आणि तुम्ही पण बघा असे बनवा आणि छानपैकी याचा आस्वाद घ्या. एकदम बघा लगेच सुटतात आहेत, लगेच तुटून निघतात आहे, म्हणजे आपले एकदम कुडकुडीत झाले आहेत. हे बघू शकता किती छान त्याला कलर आला आहे, किती छान भाजून निघलेत व्यवस्थितपणे. सर्व मसाले याच्यामध्ये टाकलेत बघा. हे बघू शकता. बघा त्याची दांडी लगेच तुटते आहे बघा, म्हणजे आपलं व्यवस्थित एकदम कुरकुरीत झालेले आहेत भजी आपले.
तोंडात टाकले की झटकीपट संपून जातील. चला आता मी एक खाऊन घेते आणि तुम्ही पण असे बनवा आणि छानपैकी याचा आस्वाद घ्या. कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा आणि अशीच व्हिडिओ रेसिपी छान छान सोप्या पद्धतीचे बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. तर चला मी भेटते तुम्हा सगळ्यांना पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपी सगळं.